नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक ह्या सरणींतू आजी बंटवाळ वैकुंठ बाळिगा हांगेले वळख दितस. मैसूर राज्याचे विधानसभेचो सभापती जावन ख्याती पाविलो पयलो कोंकणी व्यक्ती बंटवाळ वैकुंठ बाळिगा. भारतीय सत्ता आणि राजकीयांतू त्यांनी प्रमुख पात्र घेतला. महात्मा गांधीजी सांगत काम करून स्वातंत्र्य जुज्जांतू वांटो घेतला. त्यांनी मैसूर राज्याचे विधानसभेक वेंचून येवन कानून मंत्री आणि सभापती जावन आशिल्ले. तांकां आशिल्ले सांसदीक कुशाग्रमती, शासकांग व्यवहार ज्ञान, संसदाचे कार्यविधानाचे जाणवाये खातीर लोक तांगेले आठवण आज पर्यंत करतात. बंटवाळ वैकुंठ बाळिगा 10 एप्रिल 1895 इसवेंतू बंटवाळांतू जन्मले. प्राथमिक शिक्षण बंटवाळ वेंकटरमण स्वामी शाळा आणि मंगळूरांतू बॅसल मिशन शाळेंतू जाल्ले. मंगळूराचे एलोशियस कॉलेजांतू BA पदवी जोडल्या उपरांत मद्रासाचे पाचेयप्पा कॉलेजांतू कानून पदवी जोडली. 1916-17 शैक्षणिक वर्साचे अत्युत्तम विद्यार्थी म्हणून तांकां भांगरा पदक लाभला. कानून पदवी जोडल्या उपरांत त्यांनी आपल्या गांवांक परतून येवन वकिली वृत्ती आरंभ केली. त्यांनी सार्वजनिक वावरांतू क्रियाशील जावन आशिल्ले. कॅनरा बँकिंग कॉर्पोरेशन, कॅनरा पब्लिक कन्वेयन्स कंपनी, कॅनरा म्युच्युअल एश्युरन्स कंपनी लिमिटेड, जनरल इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट लिमिटेड, मणिपाल शिक्षण संस्था असले साबार संघ संस्थेंतू त्यांनी निर्देशक मंडळीचे अध्यक्ष जावन वावर केला. मंगळूरांतू कॅनरा चेंबर ऑफ कॉमर्स स्थापन जावच्याक खूब श्रम घेतला. त्यांनी कॅनरा चेंबर ऑफ कॉमर्साचे गौरव आजीव सदस्य आणि 1 वर्स अध्यक्ष जावन आशिल्ले. 1926 सावन 1957 ताईं कॅनरा बँकिंग कॉर्पोरेशनाचो निर्देशक जावन आशिल्ले. बंटवाळ वैकुंठ बाळिगान काँग्रेसाचे निष्ठावंत शिस्तुबद्ध कार्यकर्ते जावन खूब वावर केला. 1952 इसवेंतू त्यांनी पाणे मंगळूर सावन मद्रास असेंब्लीक वेंचून आयले. 1956 इसवेंतू त्यांनी मद्रास विधानसभेंतू राज्याचे पुनर्संघटनेचो मसुदेचो दुरुस्ती केली. परत 1957 इसवेंतू मैसूर विधानसभेक चुनायत जाल्ले. 1957-58 आणि 1961-62 दोन अवधीक त्यांनी कार्मिक आणि कानून व्यवहाराचे मंत्री जावन आशिल्ले. 1962 इसवे सावन 1968 इसवी पर्यंत त्यांनी विधानसभेचो सभाध्यक्ष जावन सेवा केल्या. 6 जून 1968 इसवेंत त्यांनी सभाध्यक्ष पदवीर असतानाची तांगेले देहांत जाल्ले. सभाध्यक्ष जावन असताना त्यांनी शिस्त पालनेक महत्व देवन सर्वांक निष्पक्षपाती जावन मार्गदर्शन दितले. तांकां पुस्तक वाचूचे हव्यास आसून विधानसभेंतू बरे ग्रंथालय निर्माण करपाक वावर केला. त्यांनी कर्नाटक ग्रंथालय संघाचे स्थापक अध्यक्ष जावन आशिल्ले. 1957 इसवेंतू उडुपींतू कानून महाविद्यालय मानेस्त TMA पै हांगेले मुखेलपणारे आरंभ जाले. वैकुंठ बाळिगाले मरणा उपरांतू तांगेले गौरवार्थ त्या संस्थेक वैकुंठ बाळिगा कानून महाविद्यालय म्हणून नामकरण केला. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन बंटवाळ वैकुंठ बाळिगा हांगेले आठव करता ती. नमस्कार.